त्यांचं स्वागत होतं। त्यानंतर माझे मित्र ॲडव्होकेट राजीव कुडाळकर, नगरसेवक कुडाळ नगर पंचायत। आपण कुडाळ शहराच्या विद्यमान नगरसेविका आहात। आपण आपल्या पदाच्या माध्यमातून कुडाळच्या सर्वांगीण विकासाला पुढे घेऊन जाण्यासाठी नेहमीच पुढाकाराच्या भूमिकेत असता। आपल्या या वयात आपण राजकीय क्षेत्रात टाकलेलं पाऊल खरोखरच उल्लेखनीय आहे। युवा पिढीसाठी आपण आदर्श आहात। आपल्याला अधिक प्रोत्साहन मिळावं यासाठी कोकणशाही न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन मान्यवरांच्या हस्ते आपला यथोचित असा सन्मान करण्यात येतोय। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।